या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. सिंधुदुर्गात पावसाचं जोरदार कमबॅक. नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम आणि सोन्या चांदीचे दर उतरले. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडी विठ्ठल रखुमाई मंदिरात अखंड हरिनाम वीणा सप्ताह सुरू झालाय. भजन कीर्तनासह विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम होतात. हरिनामाच्या घोषात विठ्ठल भक्त तल्लीन झालेले पाहायला मिळाले.
सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सोन्यासह चांदीचे दर उतरलेत. सोनं 60,000पेक्षा खाली आलंय, तर चांदीचे भाव देखील उतरलेत. त्यामुळे ग्राहकांना सोना चांदी खरेदी करण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. सध्या सोन्याच्या दरात पूर्वीचा दर 62,500 होता, त्या दरात आता घसरण झालेली आहे. सोन्याचा दर 58,000 रुपयावर 22 कॅरेटचा दर आलेला आहे. 60,000 रुपये 24 कॅरेटचा दर झालेला आहे. चांदी दर 78,000 रुपये किलो झाली आहे. 780 रुपये 10 ग्रॅम असा दर चांदीचा झालेला आहे. 800 रुपये पूर्वी दर होता, त्याप्रमाणे आता सोन्याच्या दरात चांदीच्या दरात घसरण झालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी ह्याचा लाभ घ्यावा. आमच्याकडे सर्व प्रकारचे दागिने चांदीचे सोन्याचे तयार बनवून मिळतील. कुडामध्ये आमची एक शाखा आहे, सावंतवाडीमध्ये एक शाखा आहे. सगळ्या ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सावंतवाडी शहरात विविध प्रकल्पांच्या परीक्षण आणि विकासाच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून ठेकेदारांना पोचण्याचं काम करून नगर परिषदेनं जनतेच्या पैशांची लूट केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. सावंतवाडीच्या बाबतीमध्ये सर्व राजकीय पक्षाचे लोक निर्माण करत आहेत. प्रत्यक्षामध्ये पाहिल्याच्या नंतर आणि हातातून सत्ता गेल्याच्या नंतर हे राजकारणामध्ये आलेले तरुण मंडळी अक्षरशः लोकांना वेडे करण्याचं काम करतायत. कारण माहितीच्या अधिकारामध्ये हल्लीच मी नगरपालिकेकडे माहिती मागितली. त्या माहितीमध्ये डॉक्टर स्वार यांच्या समोर असणारे मोकळं मैदान, जिमखाना मैदान या 2 ठिकाणी दरमहाचा खर्च 94,400 रुपये दरमहा पेमेंट केलं जात आहे. या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या सुविधा निर्माण केल्या त्याचा काही हिशोब नाही आहे. त्या ठिकाणी स्वतःचे खत, पाणी आणि झाडे हे बगीचा निर्माण करण्यासाठी पैसे खर्च घातले जात आहे असं सांगितलं जातं. पण प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी येऊन जर बघितलं तर काही सुविधा नाही. मैदान आहे तसं आहे. या मैदानाच्या संरक्षणासाठी दरमहा 94,000 रुपये खर्च एका कंपनीला दिले जात आहे. आणि त्या ठिकाणी माहिती घेतली तर त्या कंपनी जी आहे त्यांनी स्थापन केली आल्मेडा नावाच्या तरुणाने, तर त्याच्यामध्ये 7 लोक आज काम करतात. कामगारांना विचारलं तर ते सांगतात आम्हाला 6,000 रुपये किंवा 7,000 रुपये पगार दिला. मग अनेक चौकशा केल्यानंतर जी माहिती मिळाली आणि माहिती मिळते की ज्या माहितीचा पाठपुरावा करण्याला आम्ही आता सुरुवात केली. त्याच्यामध्ये या शहरामध्ये लायब्ररी सुरू झाल्या, म्हणजे वाचन कट्टे सुरू झाले. एकही कट्टा आज आपण बघितलं तर चालू नाही. सगळे कट्टे बंद आहेत. वृत्तपत्राचा खरेदी केली जाते का, वृत्तपत्राचे पेमेंट केलं जाते का, आणि ते जे चालू होते कट्टे हे बंद का झाले. आत्ताच्या घडीला बघितलं तर मुख्यमंत्री येऊन हॉस्पिटल तुमच्या दारी, डॉक्टर तुमच्या दारी ही घोषणा झाली. त्या घोषणेप्रमाणे चर्चच्या समोर एक बिल्डिंग नगरपालिकेची होती, तिला लाखो रुपये खर्च करून रंगोटी करून त्या ठिकाणी उद्घाटन केल्याचं सांगितलं गेलं. पण त्या ठिकाणी जे त्या दरवाजेला कुलूप लावलेलं आहे ते कुलूप अजूनपर्यंत कोणी उघडलेलं नाही. त्या ठिकाणी डॉक्टर केव्हा गेलेला नाही, ते सुद्धा बंद अवस्थेमध्ये आहे. आपण शिवउद्यानाचं बघितलं तर कार्यकर्त्यांच्या माहितीनुसार आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी
₹2.5 लाख दरमहा खर्च काढला जातो. मग ₹2.5 लाख खर्च करून शिवभोजनामध्ये काय केलं जात आहे? शिवभोजनामध्ये कुठल्या सुविधा मिळत आहे? शिवभोजनामध्ये काय तरुण मुलांसाठी आणि मंडळींसाठी आपण तिथे हे केलेलं आहे? हे काही केलेलं नाही, दिसत नाही. तसंच प्रकार जिंकताना क्रिकेट खेळण्यासाठी येणारी जी मुलं आहेत त्या मुलांना त्या मैदानावरती कुठल्या सुविधा दिल्या जात आहेत? त्या ठिकाणी नाही संडास, नाही मुलारी, नाही त्यांना पुरवण्यासाठी बाथरूम, कशाची सोयी नाही आहे आणि मुलं तिथे येऊन खेळत आहेत. एखादा सामना त्या ठिकाणी कोणीतरी आयोजित केला किंवा घेतला तर दिवसाचे एका याच्यामध्ये ₹2,000 नगरपालिकांना द्यावे लागतात. हे पैसे जातात कुठे? हजारो आणि लाखो रुपये दर महिन्याला जर तुम्ही खर्च करत असाल तर त्या खर्च केल्याच्या नंतर एवढा पैसा नगरपालिकेकडे बॅलन्स असताना आता तुम्ही फतवे काढता आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न करता, भीती आणि दहशत निर्माण करता की पाणीपट्टी वाढ केली जाणार आहे. पाणीपट्टी तर आमच्याकडे नैसर्गिकरित्या येणारं पाणी त्या काळापासून आज संस्कृतीमध्ये आहे. पाणीपट्टीचं पाणी नैसर्गिकरित्या नदी डोंगरावरती येतं, तिथून पास केल्यानंतर लोकांमध्ये जाऊ शकतं योग्य प्रकारे नियोजन केल्यानंतर. तोच प्रकार घरपट्टीचा आहे. बिल्डिंगी नव्या उभारलेल्या त्यांच्या रेडीची व्यवस्था काय आहे? डासाचं राज्य आज सौंदर्य निर्माण झालेलं आहे. पाणी मिळणं लोकांना कठीण झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दयेना असा आणि सांगता येईना आणि म्हणता येईना ह्या भूमिकेमध्ये ते असणारे सर्व राजकीय पक्षाचे पुढारी ठरवून आज एकमेकावरती वैयक्तिक टीका करतायत, एकमेकाचं चारित्र्यहनन करतायत आणि येणारे मंत्री किंवा कोणी असतील ते सांगतायत की अमुक कोटी रुपये आम्ही सावंतवाडी शहरासाठी विकासासाठी दिले. एवढे दिल्यानंतर ते पैसे वसूल करण्यासाठी घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढवता. मग सावंतवाडी नगरपालिकेचा अर्थसंकल्प हा नफ्यामध्ये असताना, फायद्यात असताना, खर्च कमी असताना असणारी पैशाची अशा पद्धतीने उधळण करावी आणि अशा पद्धतीने पैसे खर्च करावे. विशिष्ट लोकांना विशिष्ट पद्धतीने त्या ठिकाणी पैसे त्यांना द्यावे आणि हे पैसे जिरवलं ज्याला म्हणतात, हे पैसे गोठवणं ज्याला म्हणतात. सावंतवाडीच्या गोरगरीब जनतेच्या घराची घरपट्टी, असणारी पाणीपट्टी, असणारी सुविधाची पट्टी आणि दिलेले पैसे हे अशा पद्धतीने उधळपट्टीचं काम सुरू आहे. हे मी ज्यावेळी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती घेतली रचना झाली आणि म्हणून सावंतवाडीच्या जनतेला माझं अपील आहे. शहरामध्ये आपण जातो, आपण सुशिक्षित आहात, आपण रिटायर्ड झालेली मंडळी आहात, आपल्याकडे वेळ भरपूर आहे. आम्ही हे जे काय सांगतोय प्रसार माध्यमाच्या समोर येऊन ते ऐकून जर आपल्याला याच्या विरोधामध्ये बोलायचं असेल तर बोला, नाही ऐकून घ्या, हसा आणि विनोद करा आणि घरात गप्प बसा. हीच वेळ म्हणण्याची वेळ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसमोर आलेली आहे. कारण संघटितरित्या अशा ह्या अन्यायकारक गोष्टीच्या विरोधामध्ये जो सावंतवाडी तालुका लढला, जो सावंतवाडी तालुका राज्यात जिल्ह्यात संबंध हिंदुस्थानामध्ये ज्या सावंतवाडीचं नाव झालं त्याची परंपरा, त्याची असणारी कार्यकर्त्यांची साखळी आणि त्या साखळीच्या गावामध्ये सावंतवाडीमध्ये जन्माला आलेला सावंतवाडीमध्ये सावंतवाडी शांत आहे, सुरक्षित आहे. म्हणून अन्य तालुक्यातून जी रिटायर्ड झालेली मंडळी किंवा तरुण मंडळी शिक्षणाच्या माध्यमातून आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सावंतवाडीमध्ये राहलेले आहे. पण त्यांना ह्या सुविधा मिळणार आहेत का की आपण कोणी या गावचे नाही, मिळते तेवढे घेऊया आणि गप ठेवून जगूया ह्या पद्धतीने आपण जगतात आणि दिवस काढण्याचा प्रयत्न करतात. ही लांछनास्पद बाब आहे. म्हणून जाहीररित्या आव्हान आणि विनंती माझी अशी आहे, तुम्ही आता याचा विचार करा. प्रत्यक्ष आपण प्रत्येक वार्डामध्ये जाऊन प्रत्येकाने राहतो तिथे माझ्या बाजूला काय चाललेलं आहे हे नजरेनं बघा. नाहीतर ह्या सावंतवाडी शहराची बकाल वस्ती जी त्याला म्हणतो आपण की व्हायला वेळ लागणार नाही. आज आपण त्या ह्याच्यावरती वाटचाल करतो. कारण या शहरामध्ये परत राज्यातून आलेले लोक व्यवसायाच्या निमित्ताने हजारो लोक आज पैसे इथल्या स्थानिक तरुणांना देत आहेत आणि त्यांची दुकानं, त्यांची घरं विकत घेत आहेत आणि ती विकली जात आहेत, पैसा मिळतोय म्हणून. आणि मग व्यापाराच्या दृष्टिकोनात सुद्धा आपली तरुण मुलं आज मागे पडतायत. घेतलेली दुकानं सुद्धा त्यांना विकायची आज पारी आलेली आहे आणि ही लोक परराज्यातली परभाषेची माणसं आज आपल्यावरती राज्य करणार आणि विशिष्ट वेगवेगळ्या पक्षांनी त्यांच्या मुलांना आपली राजकीय पदं सुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे. की उद्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लागल्याच्या नंतर पैसा खर्च करून आणि पैसा फेकून तुम्ही त्याला जर निवडून देत असाल तर आपल्यासारखं महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव नाही ही म्हणण्याची वेळ आपल्यावरती येऊ नये. म्हणून आता सावध व्हा
आणि वैयक्तिक एकमेकावरती आपण जी टीका करता ती थांबवा आणि विकासाच्या दृष्टिकोनाने खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी सगळ्यांनी तरुणांनी एकत्र यावं, राजकारण बाजूला ठेवावं आणि आपण आज कुठे आहोत याचा शोध घ्यावा अशी या मुलाखतीच्या वेळी आपल्याला विनंती करायची वाटते. आम्ही आता शासकीय थरावरती याची योग्य प्रकारे आम्ही मागणी आणि आज जाहीररित्या त्याला वाच्यता करून दिली. जनतेला कळलं पाहिजे, जनतेला माहिती नसतं, कोण त्याच्यामध्ये वेळ नाही कोणाला आणि प्रत्येक जण म्हणतो माझा शेजारी आहे आणि तो पैसे त्याच्यामधून खातो आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या जातीचा मनुष्य आहे, माझ्या समाजाचा मनुष्य आहे, या भावनेने जे चाललेला आहे जो गराडा पडलेला आहे तो गराडा तुटला पाहिजे. या ठिकाणी विकास, या ठिकाणी मी भारतीय आणि हिंदुस्थानी नागरिक आहे ही भावना त्याहीपेक्षा काकडबद्दल जास्त म्हणून आपण तर या छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि तो मी अन्याय सहन करणार नाही. जे छत्रपतींचा अपमान करतात तेच छत्रपतींचे पुतळे उभारतात, हे दुर्दैव आहे. मग ह्या दुर्दैवामध्ये जाहीररित्या लोकांना पर्यंत कळावं म्हणून आम्ही प्रसार माध्यमाची साथ दिली. प्रसार माध्यम आम्हाला सहकार्य करतायत आणि हे जनतेच्या समोर आणलेलं आहे. मग आता ही जो भ्रष्टाचार चालू आहे तो शासकीय पातळीवरती मग ते मंत्री असतील, बांधकाम खात्याचे असतील, गृह खात्याचे मंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील आणि कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, या सगळ्या लेवलवरती आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करून हा प्रश्न घशात सारण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ती आमच्या प्रयत्नामध्ये जनतेने साथ द्यावी, घरात बसून चर्चा करणाऱ्यांनी साथ द्यावी, नुसते रिटायरमेंट घालवून पेन्शन घेऊन घरात पेन्शन घेऊन जाणाऱ्यांनी साथ द्यावी. म्हणून हे आम्ही जाहीररित्या निदर्शनात आमच्या बाब आली त्यावेळी जाहीररित्या आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आज शहरामध्ये काही ठिकाणी कारण नसताना सुद्धा विजेचे नवीन 10 बल आले, त्या पद्धतीचे लाईटिंग केलेलं आहे, त्याची गरज नाही लाईटची, पण तोही खर्च नगरपालिकेवरती करतोय. एक शो आज त्या ठिकाणी गेला, आता दुसरे शो या ठिकाणी आले, त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. पहिल्या शोने काय केलं ते जनतेला माहिती आहे, प्रत्येकाने बघितलेलं आहे, सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण त्याच मार्गाने आणि त्याच दिशेनं सावंतवाडी कर म्हणून आम्ही जाणार आहोत का? माझ्या सावंतवाडीचा मला अभिमान पाहिजे आणि तो अभिमान जागृत व्हावा म्हणून आम्ही मुलाखत घेतलेली आहे आणि लोकांचे मुद्दे सोडवले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. जून महिना अगदी संपत आला तरी मध्यंतरी आलेला पाऊस पुन्हा दडी मारून बसलेला. आज 23 जूनला पाऊस मोठ्या प्रमाणात पडताना पुन्हा एकदा पाहतोय. पावसानं कमबॅक केलेला आहे. सर्वजण या पावसाकडे डोळे लावून बसले होते. शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील. सावंतवाडी शहरामध्ये हा मुसळधार पाऊस पडताना आपण पाहतोय. ज्या पावसाकडे शेतकरी बळीराजा डोळे लावून बसलेला तो पाऊस आलेला आहे. पावसानं कमबॅक केलेला आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात मध्यंतरी पडलेला पाऊस, दडी मारून राहिलेला पाऊस आज पुन्हा एकदा आला आहे. त्याच्यामुळं निश्चितच बळीराजा सुखावलेला पाहायला मिळतो आणि सर्व नागरिकांनी सुद्धा पावसाच्या या आगमनाने सुटकेचा निश्वास सोडला आहे. कारण बऱ्याच ठिकाणी पाणी टंचाई भासत होती पावसामुळे, पाऊस न पडल्यामुळे. त्यामुळे अखेर
आज सुटकेचा निश्वास सगळ्यांनी सोडलेला आहे. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवलीमध्ये दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज 23 जून रोजी कणकवलीमध्ये हा पाऊस पडत आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता की 23 जूनला पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला होता. त्याच अंदाजाला आज खरा होत आहे. कणकवलीमध्ये हा जोरदार पाऊस पडायला आता सुरुवात झालेली आहे. ही दृश्य पाहतो आपण कणकवली शहरातली आहे. कणकवली शहरामध्ये हा पाऊस पडत आहे. सकाळपासून पाऊस सुरू होता, पण थोड्या प्रमाणात होता, पण आता मोठ्या प्रमाणात हा पाऊस सुरू झालेला आहे. एकंदरीत जे व्हाळ असतात त्यांना पाणी आलेलं आहे आणि पाऊस मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेला आहे. ही दृश्य पाहतो आहोत आपण, जी कणकवली शहरातील आहेत आणि वाहत आहे आणि पावसाला मोठी सुरुवात झालेली आहे. एकंदरीत शेतकरी राजा सुखावलेला आहे, कारण बरेच दिवस पावसाची वाट बघत होता शेतकरी राजा आणि आज पुन्हा दमदार कणकवलीमध्ये पाऊस पडत आहे. शेतकऱ्याला कुठेतरी आनंद वाटत असेल. जो पाऊस मधी बरेच दिवस जो गायब झाला होता तो पाऊस पुन्हा पडत आहे आणि काही प्रमाणात ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही होतं आणि त्या गावांना पाणी आता मिळेल अशी एक अंदाज वर्तवण्यात येईल. त्यामुळे पाऊस जास्तीत जास्त पडावा आणि सर्वांनाच नदी नाले जर भरले तर पाणी उपलब्ध होईल. त्यामुळे असाच पाऊस थोडे दिवस तरी पडावा, जेणेकरून सर्वांना आपल्याला पाणी उपलब्ध होईल अशी आता सर्वजण आशा व्यक्त करत आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आज नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्ताने वैभववाडी तालुका शिक्षण संस्थाच्या वतीनं सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या मार्फत आम्ही नितेश राणे साहेबांच्या वाढदिवसांच्या निमित्ताने 101 फुलझाडे लावून या शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक वर्ग या 101 झाडांचं पालन करणार आहेत आणि त्या मागे ही एक नंबर आमदारांचं काम असल्यामुळे आणि आमदारांच्या पिताश्रीने या शाळेला 5 खोल्या वर्ग दिल्यामुळे आणि त्यांचा कायम या हायस्कूलकडे लक्ष असल्याकारणानं या 2500 विद्यार्थ्यांच्या साक्षीने आणि सर्व शिक्षकांच्या समवेत आम्ही नितेश राणेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 101 झाडे लावून आम्ही या ठिकाणी ती झाडं जगवण्याचा निश्चय करणार आहोत. म्हणजे एकंदरीत आपण आता बघितलं की वाढदिवसाचा हे आज कार्यक्रम आहे आणि वेगवेगळे उपक्रम राबवले होते. तुम्ही एक वेगळा हटके कार्यक्रम राबवलात. यामागचं हा उपक्रम कसा सुचला? हा उपक्रम म्हणजे फुलझाडं लावल्यानंतर वास एकदम असं सुगंध दरवळतो आणि आम्ही असं आमचं नेहमीच असा खाके आहे की आम्ही लोकहिताचीच कामं नेहमी करत असतो आणि ती लोकांना आवडणारी आणि निसर्गाला खपणारी. ओके, आता आपलं फेसबुक थेट लाईव्ह आहेत. आमदार साहेब देखील लाईव्ह पाहत आहेत. लाईव्ह साहेबांना कशा शुभेच्छा द्या? साहेबांना शुभेच्छा आम्ही असं मनापासून देतो की साहेब ह्या येत्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण आमच्या ग्रामदेवतेकडे अशी प्रार्थना केली आहे की साहेब कॅबिनेट मंत्री व्हावेत आणि ह्या जिल्ह्याला एक वेगळं जिल्ह्याचं स्वरूप एक बदलून ते टाकता येतच आहेत, पण पालक आपल्या
कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर तो एक जिल्ह्याचा एक मोठा विकास होईल आणि हीच आमची अपेक्षा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडीत नगराध्यक्षा नेहा माइंडकर यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात माजी आमदार प्रमोद जठार यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. काय म्हणालेत प्रमोद जठार पाहूया. मुलांनो, तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण तुम्ही गुणवंत म्हणून या ठिकाणी आलेला आहात. तुम्हाला शुभेच्छा देताना मी म्हणतो की तुम्ही गुणवंत आहात, भविष्यामध्ये यशवंत व्हा आणि आयुष्यामध्ये कीर्तिवंत व्हा. गुणवत्ता तुमच्यात ठासून भरलेली आहे. तुम्ही गुणवंत आहात म्हणून पास झालात चांगल्या मार्काने, इथपर्यंत आलात. हा तुमच्या 10वी आणि 12वीची मुलं आहेत ना? कितवीचे आहेत? 10वी. मुलांनो, तुमच्या आयुष्याचा हा टर्निंग पॉइंट आहे. टू बी और नॉट टू बी. आयुष्य घडणार का बिघडणार? खरंय पालकांनो? पालक माझ्याशी सहमत असतील. मला आठवतं, आम्ही जेव्हा 10वीच्या परीक्षेत होतो, ही 80 झाली, 10वी झाली माझी, तेव्हा तुमचा जन्म पण नसतो. पण आमच्या वेळेला जे 10वीत पहिले यायचे ते भविष्यात कुठे दिसायचेच नाही. कारण त्यांना वाटायचं आपण आता एवढे मोठे झालोय, आपल्याला एवढा एक नंबर मिळालाय, आणि ते स्टेअरिंग सोडून द्यायचे की आपलं आयुष्यात 1 नंबर आला, आपलं काम संपलं, आता आपण काही केलं तरी गुणवंत. असं होत नाही. म्हणून गुणवंतांचे पाय जाग्यावर राहिले पाहिजेत. यश डोक्यात जाता कामा नये. मला यश मिळालेलं आहे, त्या यशाचे अनेक भागीदार आहेत. माझ्या आई वडिलांनी मला मेहनतीने शिकवलेलं आहे, कर्ज काढलेलं आहे, स्वतः उपाशी तपाशी झोपलेली आहे, कोणाकडनं तरी पैसे घेऊन शाळेची फी भरलेली आहे. बरोबर मुलांनो? कपडे लत्ते दिलेले आहेत. आपण एक वेळ अर्धवट पोटी राहून मला जेवायला घातलेलं आहे, म्हणून मी गुणवंत झाले. समाजाचे उपकार आहेत, शाळेचे उपकार आहेत. या सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन सगळ्या प्रयत्नाने माझ्यावर जे प्रयत्न केले त्यामुळे मी गुणवंत झालो. या उपकाराची फेड करण्याचा कार्यक्रम पुढच्या आता आयुष्यामध्ये आपल्याला करायचा आहे. म्हणून माझं पहिलं आधी गुणवंत आलेल्यांना पहिलं सांगणं आहे, या आयुष्यामध्ये सगळ्यांनी करायला पाहिजे. तुम्ही गुणवंत आहातच, तुम्ही स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. पण जर मला विचाराल तर मी सांगेन, गुणवंताचं पहिलं काम आहे, आपण गुणवंत झालो पण शाळेत माझ्या मागे राहिलेले, कमी पडलेले, कुठेतरी मार्काने खाली आलेल्या किमान 2 मुलांना तरी माझ्या गुणवत्तेच्या माध्यमातून मी मदत करेन आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ते सुद्धा पुढे येतील, तर मी खरा गुणवंत.
10वीतली मुलं असतील, 11वीतली मुलं असतील, 8वीतली मुलं असतील, एक प्रयोग करून बघा मुलांनो, की मी शिकले. मला परवा माझ्याकडे एक मुलगा आला, मला हे त्या मुलाच्या एकदम त्या कृतीतनं सुचलं. 10वीचा मुलगा होता, पेपर काय तुमचा रिझल्ट लागला नव्हता आणि मी सहज त्याला विचारलं, त्यावर आणखी 3-4 त्याचे मित्र होते. मी त्याला विचारलं, काय चाललंय रे मुलांना तुमचं? एका गावात गेलो होतो. नाही म्हणला, मी 10वीला खूप छान अभ्यास केलाय, मला 95-96% मिळणार आहेत. म्हटलं हे कोण आहेत? हे म्हटलं 9वीची मुलं आहेत. पण तू काय करतोय? तर मी त्यांना सांगतोय की मी 10वीत कसा अभ्यास केला. मुलांना लक्षात आलं? त्या 9वीच्या मुलाला सांगत होता की बाबा रे, मी 10वीत कसा अभ्यास केला सांगू. मी म्हटलं कसा अभ्यास केला? मग तो त्या मुलांना सांगत होता, मी पुस्तक वाचलं, टेक्स्टबुक वाचली आणि त्या टेक्स्टबुक मधलं सगळ्या प्रश्नांची आधी उत्तरे मी माझ्या शब्दात लिहून काढली. मग मी गाईड घेतलं आणि मग गाईड मधल्या आलेल्या माझ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर आहेत की नाही शोधून काढली. त्याच्यामुळे मला विश्वास आहे. मी काल रिझल्ट लागल्यावर त्याला विचारलं, कौतुक आहे त्या पोराने. मला सांगितलं, सर मला 95% मार्क मिळाले. पण मला त्याच्या मार्कापेक्षा त्याची वृत्ती आवडली. की त्याची काय वृत्ती होती? तो गुणवंत तर झालाच, तो भविष्यात यशवंत होईल, तो कीर्तिवंत होईल, कारण त्याने आपल्या मित्रांना पण मदत करण्याची मानसिकता. फ्रेंड इन नीड इज फ्रेंड इन डीड. ऐकले का वाक्य इंग्रजीमधलं? जो मित्र आपल्याला अडचणीत मदत करतो तोच खरा मित्र. म्हणा, फ्रेंड इन नीड इज फ्रेंड इन डीड. फ्रेंड माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यांना माहिती आहे का? मी सांगितलेली पहिली ऐकली? हो मुलांनो, तोच खरा मित्र जो आपल्याला अडचणीत मदत करतो. बरोबर आहे की नाही? खरा मित्र तोच. म्हणून आजच्या या कार्यक्रमानंतर याने तुमचा सत्कार केला, याचा अर्थ तुम्ही गुणवंत आहात. पण आजपासून तुमचं काम आहे, समाजामध्ये गुणवत्तेत कमी पडलेली जी मुलं आहेत, जी मागे राहिलेली मुलं आहेत, जे कधी नापास झालेले असतील किंवा काठावर पास झालेली असतील, अशा खालच्या मुलांना, छोट्या मुलांना त्यांची गुणवत्ता कमी असेल, किमान मी माझ्याकडनं 2 मुलांना मदत करेन. कराल का? अजून आवाज नाही आला. कराल का? नक्की. आवाज नाही आहे. कॉन्फिडंट, शुअर, डॉक्टर दू करू का? नक्की. बघा, तर परमेश्वर तुम्हाला भरभरून पुढच्या आयुष्यात यश देईल. आणि जे गुणवंत झाले नाही, तिथे काही पालक असतील की काही गुणवंत झाले, काही चिंता करू नका. गुणवंत झालो म्हणजेच मी मगाशी सांगितलं, गुणवंताचं तर पहिलं आहे की पुढे आपल्याला यशवंत व्हायचंय, कीर्तिवंत व्हायचंय. पण मी एखाद्या विषयात मागे राहिलो, गुणवंत नाही झालो आपल्या शेतात, त्यांनी पण आपल्याला मेहनत करायची, आपल्याला त्यांना मदत करायची. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. तुमच्यासारखेच केरळ मधल्या एका शाळेमध्ये, मी माझ्या आवडीची गोष्ट आहे, एका केरळ मधल्या शाळेमध्ये एका बाकावर बसणारी 3 मुलं होती. एक मुलगा खूप हुशार होता, खूप इंटेलिजंट होता, त्याला तो 80-90% मार्क मिळवणारा. त्यावेळेच्या 10वी 11वी काहीतरी होती तुमच्या काळात, 11वी, त्यावेळेला त्याला खूप चांगले मार्क्स मिळाले, 80%. तो त्याने सायन्स मध्ये गेला आणि या देशातला फार मोठा इंजिनियर झाला. त्या काळात इंजिनियर झाला आणि देशात असलेली आपली जी रेल्वे आहे ना, रेल्वे, त्या रेल्वेचा फार मोठा इंजिनियर झाला. रेल्वे डिपार्टमेंटचा चीफ इंजिनियर झाला, ज्याने भविष्यामध्ये रेल्वे आपल्या कोकणात आणली. नाव माहिती आहे का इंजिनियरचं? माहिती आहे कोणाला? यांना माहित असेल. माहिती आहे? त्याचं नाव ई श्रीधरन. काय नाव? ई श्रीधरन. टॉपर नंबर 1. त्या एका बाकावर 3 मुलं बसायचं. 1 नंबर टॉपर ई श्रीधरन. इंजिनियर झाला, फार मोठा रेल्वेचा चीफ इंजिनियर झाला. कोकणात रेल्वे आणली. बाजूला मुलगा बसायचा, तो 60-65% वाला होता. त्याच्या लक्षात आलं की बाबा ह्याच्या मी हुशार नाहीये, पण मी मेहनत करू शकतो. तो पण चांगला 60-65% पास झाले, IAS झाले. चांगली पुस्तकं वाचली, चांगला अभ्यास केला, थोडी मेहनत जास्त घेतली आणि त्या काळात असलेल्या IASच्या परीक्षेत पास झाला आणि त्यावेळच्या असलेल्या रेल्वेच्या खात्याचे चीफ सेक्रेटरी झाले.
आणि नंतर महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचे अध्यक्ष झाले, ज्याने निवडणुकीतल्या अनेक सुधारणा आणल्या. कोण असतील? EN शेषन. मुलांनो, फार सुंदर हे आहे, सुधारणा आहे. त्याने सुधारणा आणल्या. पोस्टर बिस्टर आम्ही बॅनर लावायचो, माईक वर सगळं बंद करून टाकतो. तो माणूस ह्याच मुलाचा दुसरा मित्र, पण त्याचा बॉस झाला इंजिनियर. हे काय झाले? चीफ सेक्रेटरी ऑफ रेल्वे. तिसरा मुलगा होता तो आमच्या नासीरबाईंसारखा, भालचंद्रनसारखा, आमच्यासारखा होता, आमच्यासारखा. याच्या लक्षात आलं आपलं काय बाबा, ह्या दोघा एवढे हुशार नाही, आपण 50-60 मार्काच्या खाली येणारे आहे. मग ह्याने स्वतःला ओळखलं. ह्याच्या लक्षात आलं मी लिडरशिप चांगली करू शकतो, मला भाषण चांगलं येतं, मी अभ्यास चांगला करू शकतो, मी कॉलेजच्या युनियनमध्ये काम करू शकतो, मी त्या भागातला लीडर होऊ शकतो. आणि या मुलाने चांगलं लिडरशिप केली. त्या ठिकाणच्या असलेल्या तत्कालीन काँग्रेसचे खासदार झाले आणि खासदार होऊन त्या काळामध्ये ज्या खात्याचे हे इंजिनियर होता मित्र, ज्या खात्याचा सेक्रेटरी होता, त्याच खात्याचे रेल्वेचे मंत्री झाले. त्यांचं नाव P. उन्नीकृष्णन. कुंडली कवरदे. आपण मेहनत केली. मला सांगण्याचा मध्येदार्थ काय की एकाच बाकावर 3 बसलेले विद्यार्थी बुद्धीने सारखे नाहीत, पण ठिकाणी स्वतःला ओळखलं, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं. आपण अनेक वेळेला गंडे दोऱ्यावर अवलंबून असतो, स्वतःवर विश्वास नसतो. काळा दोरा बांधला की नजर लागत नाही, काय तांबडा दोरा बांधला की काय उत्कर्ष होतो, आमकू देवाला हात लावला की धमकं होतं, धमक्याकडे गेलो की धमकं होतं. काही नाही, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला ओळखा. मुलांनो, तुम्ही प्रथम स्वतःला ओळखा की मी काय, मी कशात एक्सपर्ट आहे. मी विज्ञानाच्या शाखेत जायला पाहिजे, मी कॉमर्सच्या शाखेत जायला पाहिजे, मी आर्टच्या शाखेत जायला पाहिजे. मी माझ्या आयुष्यात ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणचा बेस्ट काम करेन. लोकमान्य टिळक तुरुंगात होते. लोकमान्य टिळकांच्या बायकोने जरा पत्र पाठवलं की त्यांच्या मुलाचं नाव श्रीधर, की हा शाळेत जात नाही, शिकत नाही, काय करायचं. शेवटी प्रत्येक बापाचे, आमच्या राजकारण्याच्या बापाच्या, आमच्या बायकांचे ह्याच कंप्लेंट असतात, पोरं ऐकत नाही, तुम्ही घरात राहत नाही. टिळकांचं प्रकरण आहे. टिळकाने लिहिलं पत्र आपल्या मुलाला की बाळा, तू माझी तुला विनंती आहे, मी राजकारणात आहे, मी देशाच्या स्वातंत्र्याच्या या सगळ्या संग्रामात पडलो आहे, तू आयुष्यात अभ्यास कर, मोठा हो, तू काही हो आयुष्यात, पण एवढा मोठा हो, उद्या तू चप्पल बनवण्याचा कारखाना काढला की त्याच्यातलं शिक्षण घेतलंस तरी अख्ख्या देशातले लोक टिळकांचे चप्पल वापरतात, एवढा तू मोठा व्हायला पाहिजे. कुंडली कवरदे. उद्या कळला मुलांनो की तुम्ही आयुष्यात तुमचं एवढा प्रत्येक काम स्वतःला ओळखून, स्वतःला झोकून, आपल्या गुणवत्तेच्या आधारे, आपल्या पुस्तकांच्या आधारे, आपल्या गुरुजनांचा अभ्यास बरोबर घेऊन आपल्या समाजाला बरोबर एवढं टॉपर करा. ज्या क्षेत्रात जाल त्या तुम्ही टॉपरच झाले. ज्या क्षेत्रात जे क्षेत्र आवडेल तुम्हाला, तुम्ही MPSC ला जा, UPSC ला जा, तुम्ही पोलीस सर्व्हिस मध्ये जा, तुम्ही आणखी रेव्हेन्यू सर्व्हिस मध्ये जा, तुमच्या आयुष्यामध्ये जे कराल, तुम्ही विज्ञानाच्या क्षेत्रात जाल, स्वतःला ओळखा. आयुष्यातला हा टर्निंग पॉइंट आहे. हे जे पुढचे 10 वर्ष आहेत, आज तुमचं वय किती असेल? 15-16 वर्ष असेल ना बाळांनो? किती असेल? 10-15 वर्ष असेल ना? 15 वर्षाचा काळ असेल तुमचा. पुढची 10 वर्ष आयुष्यातली अत्यंत महत्वाची आहे. आमचे एक सर होते, तेवढं सांगतो शेवटचं, ते आम्हाला सांगायचे आमच्या ज्या वर्गात आम्हाला असे बसून सांगायचे, आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीला एक वय असतं. शिक्षणाचं वय 25 वर्षापर्यंत असतं. 25 वर्षापर्यंत शिकायचं, 25 वर्षानंतर नोकरी धंद्याचं वय असतं, त्याच्यानंतर घर गृहस्थीचं वय असतं, संसार करायचा, लग्न करायचं, मुलं बाळ करायची, हेच वय असतं. आपण नेहमी गडबड करतो की आपण अभ्यासाच्या वयात संसार करतो आणि मग संसाराच्या वयात अभ्यास करायला जातो. याचं पण वाटोळं आणि ह्याचं पण वाटोळं. कुंडली कवरदे. खरं आहे की खोटं? म्हणून माझी या मुलींना आणि मुलांना सांगायचंय, 25 वर्षापर्यंत घर गृहस्थी नाही, प्रेम भीम झंग काय ते काय अजिबात नाही. एकाच गोष्टीवर प्रेम करायचं, अभ्यासावर, पुस्तकावर. करणार? आर यू विथ मी? माझं म्हणणं बरोबर आहे? अरे म्हणा, धोका नाही, अजून जोरात धोका नाही, फक्त एकच, अभ्यास अभ्यास अभ्यास. 25 वर्षानंतर सगळं करायचंय तुम्हाला. संसार करायचा आहे, घर गृहस्थी करायची. ताई माई अक्का पालक बसलेत, खरं आहे की खोटं आहे? असं जे तुम्हाला आई बाप सांगू शकत नाही ते मुद्दा मी आज तुम्हाला सांगतो की बाळांनो, पुढचे 10 वर्ष प्रचंड कठीण आहेत, ताकदीचे आहेत, मेहनतीचे आहेत. जग प्रचंड बदलते. गेल्या 50 वर्षात जग एवढं बदललंय, तुम्ही नशिबान आहात.
आम्हाला मोबाईलच माहित नव्हतं. आमच्या अख्ख्या गावात एक कुठेतरी फोन होता. आज प्रत्येक गावात मुलं गडग्यावर बसून मोबाईलने कुठे काय बोलतात कळत. सगळे अर्धे अधिक मोबाईलला चिकटले. त्या मोबाईलचा उपयोग सुद्धा चांगला करा. त्या फेसबुकचा, त्या आणखी सगळ्या साधनांचा, त्या इंटरनेटचा, त्या गुगलचा उपयोग आपल्या ज्ञान वाढवण्यासाठी करा. पुढची 10 वर्ष मेहनत करा. पुढचं उरलेलं 60-70 वर्षाचं आयुष्य तुमचं आहे. राजासारखं जगा, एवढं तुम्हाला सांगतो. काय म्हणतात ते, उतू नका, मातू नका, घेतला वसा. बोला माझ्या बघून, उतू नका, मातू नका, घेतला वसा, टाकू नका. प्रत्येक गुणवंताने आपल्या शेजारी पाजारी शाळेतल्या 2 कमी गुणवत्तेच्या मुलांना बरोबर घ्यायचं. घेणार नक्की ठरलं आपलं. पुढचे 10 वर्ष अभ्यासा व्यतिरिक्त काही करणार नाही. हो हो, अरे हो का नाही? हा आपल्या आमदार नितेशजी राणेंच्या वाढदिवसानिमित्त हा निश्चय करायचा. हे मंत्री होतील, हे राजकारणी आहेत, त्यांना उदंड आयुष्य मिळेल, पण त्यांची आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही पण तुमच्या कार्यामध्ये यशस्वी व्हा. एवढं सांगतो आणि थांबतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राज्यात यापूर्वी शिक्षण क्षेत्रात लातूर पॅटर्न प्रसिद्ध होता. आता सिंधुदुर्ग जिल्हा पॅटर्न राज्यात भारी ठरतोय. यात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं मोठं योगदान आहे. जिल्ह्यातील शैक्षणिक क्रांती घडवून आणली आहे, असं मत भाजपा तालुकाध्यक्ष नासिर काझी यांनी व्यक्त केलंय. काय म्हणालेत काझी, पाहूया. कणकवली देवगड वैभवणी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचा आज या ठिकाणी 40वा वाढदिवस आणि 41व्या वर्षामध्ये ते आज पदार्पण करत आहेत. आणि या निमित्तानं वाघे वैभवडी नगरपंचायतीच्या वतीनं आणि PCB या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कुमारी नेहा माईनकर यांच्या संयुक्त सौजन्यानं या ठिकाणी या वाढदिवसाचं औचित्य साधून या तालुक्यातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत 10वी 12वी आणि तालुक्यामध्ये 10वीमध्ये आलेले पहिले प्रथम क्रमांकाचे 3 विद्यार्थी आणि 12वीमध्ये पहिले 3 आलेले प्रथम क्रमांकाचे विद्यार्थी अनुक्रमे या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या मतदारसंघाचे माजी आमदार आमचे नेते आदरणीय जठारसाहेब, त्याचप्रमाणे या नगरपंचायतीच्या प्रथम नागरिक नेहा मायनकर, माझे सहकारी सन्माननीय साठे साहेब, दुसरे सहकारी सन्माननीय अरविंदजी रावलानी साहेब, कोकेश्री जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य श्री नकाशे, सन्माननीय बाळा हरियाल आणि उपस्थित सर्व या तालुक्यातील गुणवंत विद्यार्थींनो, खरं तर सांगताना खूप आनंद होतोय. कारण या दुर्गम भागामध्ये वैभवडी सारख्या टोकाच्या तालुक्यामध्ये गटारसाहेब या विद्यार्थ्यांनी जी गुणवत्ता प्राप्त केलेली आहे त्याची आकडेवारी जेव्हा आपण पाहतोय
तर 96% विद्यार्थी 95.80% गुण घेऊन या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवतोय, याचा स्वाभिमान नक्कीच आमच्या तालुक्यावासियांचा आहे. कारण अशा प्रकारची गुणवत्ता प्राप्त करत असताना जे विद्यार्थिनींनी जे काही मेहनत घेतली आहे, परिश्रम घेतले, त्याच्या आईवडिलांनी त्याच्या पाठीमागे त्यांचं फार मोठं योगदान आहे. पण त्यांच्या आईवडिलांबरोबरच राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना या जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय राणेसाहेब यांनी या ठिकाणी या जिल्ह्याचा शैक्षणिक दर्जा वाढण्यासाठी, शैक्षणिक दर्जामध्ये आणखी चांगल्या प्रकारची भरारी घेण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा महत्त्वाची पावलं उचलली आणि शैक्षणिक दर्जा उचलण्यासाठी त्यांनी या जिल्ह्यामधल्या 100% निकाल लागणाऱ्या विद्यालयांचा मान सन्मान सत्कार, त्यामध्ये जिल्ह्यामध्ये येणारे गुणवंत विद्यार्थ्यांचा मान सन्मान आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार, अशा प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये केले जात असतात. वस्तू जी काय होते, सन्मान जो होतो त्याची या ठिकाणी किंमत केली जात नाही, कारण तो मान आहे, तो सन्मान आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं ते कर्तृत्व आहे आणि त्या कर्तृत्वाचा तो सन्मान असतो. आणि त्या अनुषंगानं गेले अनेक वर्षे त्यांच्या माध्यमातून ह्या अशा प्रकारचे गुणवंत विद्यार्थी सत्कारचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यासाठी आणि भविष्यामध्ये त्यांच्या उज्ज्वल यशामध्ये त्यांच्या भर पडण्यासाठी या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी आज राबवला जातोय. आणि मला खरोखर अतिशय आनंद वाटतोय, कारण आज आपण जर पाहिलंय की राज्यामध्ये आज कोकण अव्वल आहे. संपूर्ण राज्यामध्ये या पर्सेंटेजमध्ये, या टक्केवारीमध्ये जर आपण गुणवत्ता पाहिली, टक्केवारी पाहिली, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कोकण हा अव्वल स्थानी आज आहे. आणि त्याचं एकमेव कारण जर काय असेल तर या जिल्ह्यातल्या आमच्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी जे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले किंवा राबवत आहेत, त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण झालेली आहे, त्यांना प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि शाबासकीची थाप मारल्यामुळे त्यांचं आणि अधिकचं बळ त्यांचं ते वाढलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं जे विद्यार्थी आज चांगल्या प्रकारची गुणवत्ता या ठिकाणी प्राप्त करत आहेत. आपल्याला माहिती आहे की गेल्या गटाच्या 20-25 वर्षापूर्वी आपण एकच नाव वाचत होतो, एकच गावगाव आपण जर आपल्या राज्यामध्ये होत होता तर लातूर पॅटर्न, संपूर्ण राज्यामध्ये लातूर पॅटर्न म्हणून या ठिकाणी गावगाव होत होता. पॅटर्न मागे टाकला आणि आता कोकण पॅटर्न सुरू झाला आहे. आणि त्याच्यामुळे नक्कीच हे सगळं सर्व श्रेय जे आहे हे राजकीय नेते आमची जी मंडळी आहे त्यांचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मेहनतीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आईवडिलांचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे आणि त्याचमुळे आम्ही हे यश संपादन करू शकलो. मी पुन्हा एकदा ह्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या भावी वाटलेला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे आदरणीय नेते आमचे आमदार नितेश राणेसाहेब यांचा आज वाढदिवसाचा औचित्य म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी केला जातोय. तर त्यांना उत्तम आरोग्य आणि त्यांचं त्यांना उदंड व दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. सिंधुदुर्गात पावसाचं जोरदार कमबॅक. नितेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम आणि सोन्या चांदीचे दर उतरले. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.